पोटापुरतं पाणी याच्यापेक्षा जास्त काय नाही. बर, आता हे जे खतं वापरले याचा आपल्या प्लॉटवर यावर्षी नेमका काय फरक झाला? त्या वर्षी आता फरक तुम्ही स्वतःच बघा ना. काय फरक? एक तर आता हे आपलं 3 महिन्याचं ऊस आहे, हा. याची जाडी जास्त वाटते साहेब, हा बरोबर आहे ना? बरोबर. कांड्याचे जर प्रकार भेटला तर 1 2 3 4 5 6 7 आणि 8वी कांडी आजच्या डेटला चालू 7 धरा. 7 आहेत. नॉर्मली सगळीकडे 6 पकडू असं शकतो काही दाखवण्यापुरतं नाही, हा, कुठेही फिरा तुम्ही. कुठेही फिरा. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, याच्यामधलं अंतर थोडं पेरदला अंतर आहे. आहे. नवीन फुटवा सुद्धा निघतो साहेब का इथं आपण जर बघितलं तर. हा नवीन फुटवा नवीन फुटवा सुद्धा अजून निघतोय. आणि हे मी आता आपण उपटलेलं आहे. हा, याच्यात सुद्धा बघा खालून येणारे फुटवे. फुटव्याचं प्रमाण मुळ्याची संख्या बघा, जास्त. मुळ्या बागेची जाड आहेत, जाड पण आहे. आणि खालून येणारी बघा अजून 1 2 3 हा परत फुटवा होणार आहे हा सर. फुटवा होणार आहे. आता आपण हा जो पाला ओढून घेतला पावसाच्या आधी, हो, आणि एक परत आपलं DAP हा, क्रोम आणि भूमी पॉवर हा, हे माझं टाकाय ठरलेलं आहे. याचा पुढचा डोस आता. पुढचा डोस. हा, म्हणजे आता रासायनिकाला काय टाकायचं? टाकणारच नाही. आता ह्याचं जर पानाची जाडी बघितली तर लय हे पान. साधारण बघितलं तर पान आपलं 3 बोट तर सहज बसतंय. 3 बोटापेक्षा आता 4 जास्त आहे, 4 बोट बसतंय. रुंदी जास्त आहे, उंची सगळी प्लॉट सगळा एकसारखा आहे, कुठं पण एकसारखा जास्त लेवलचा आहे. आणि यावर्षी टेम्परेचर भरपूर असताना सुद्धा तुमचा प्लॉट यावर्षी व्यवस्थित राहिला. आहे. जमिनीमध्ये काय फरक वाटतंय का तुम्हाला? जमीन आता ही बघायची समोर. हा, तसं खडकाळ जमीन आहे तुमची, खडकाळ आहे. एकदम हलक्या प्रतीची जमीन आहे. आता सुद्धा मी असा हात घातला तर हा, भुसभुशीतपणा वाटतो, जरा जमीन मोकळी वाटते, बरोबर आहे ना? तर हे ग्रीन पॅन्ट कंपनीच्या खताचा वापर करून तुम्ही समाधानी आहात? समाधान आहे. इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश सांगू शकता? जे कारण आता तुमच्या भागामध्ये मी गेले 3 दिवस झाले फिरतोय, इथं खर्च खूप करतात शेतकरी. खर्च आहे आमचा. हा. खर्च म्हणजे आता आम्ही यातलंच आहे, खर्चाच्या प्रमाणे उत्पन्न नाही आमचं. हा, आता आपला हा ग्रीन पॅन्टचा जर भेटला तर तुम्हाला खर्च कसा वाटतो? खर्च रासायनिकच्या तुलनेत निम्मा आहे. हा, निम्मा आहे, आणि निम्मा. उत्पादन मात्र त्याच्यापेक्षा जास्त. सरस. आता 3 महिने झाले, परत आपण 6 महिन्याचा एक व्हिडिओ करूया. आतापर्यंतच्या वापरावर समाधानी आहात? आहे. धन्यवाद.